हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू पूर्णिमा's किचन। आज आपण पाहणार आहोत फाटलेल्या दुधापासून केलेला रसगुल्ला। घरी फाटलेल्या दुधापासून रसगुल्ला बनवण्याकरिता आपण प्रथम ते गाळून घ्यायचं। इथे माझ्याकडे फाटलेलं दूध आहे, त्याला मी एक उकळी दिलेली आहे आणि आता हे आपण एका सुती कपड्याने गाळून घ्यायचे। हे सर्व पनीर एक पोटली करून अर्धा तासासाठी बांधून ठेवायचं। अर्ध्या तासानंतर आपण हे जे गाळून ठेवायला पनीर ठेवलं होतं हे काढून घेतलंय आणि छान असं पनीर तयार झालेलं आहे। यातलं पाणी काढून आपण हे सगळं टांगून ठेवलं होतं। पनीर छान असं झालेलं आहे, त्याला छान मळून घ्यायचं आहे। 7 ते 10 मिनिटं कमीत कमी छान असं मळून घ्यायचं आहे त्याला। आपण हे पनीर छान असं मळून घेतलेलं आहे। अगदी 10-15 मिनिटं छान असं रगडून मळायचं आहे। गोळे करून घ्यायचे छोटेसे। छान असं पूर्ण गोळा झाला, त्याला रोल करून छोटे छोटे गोळे करून घ्यायचे। आपले गोळे तयार करून झालेत। पाकाकरिता आपण इथे गॅसवर पाणी ठेवलेलं आहे। मी इथे 3 ते 4 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि 1 ते 1.5 बाउल साखर टाकलेली आहे आणि हे पाक होईपर्यंत एकतारी पाक होईपर्यंत उकळून घ्यायचंय। आपला पाक उकळलेला आहे। आपण आता गॅस मीडियम करायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण जे गोळे केलेले होते ते टाकून घ्यायचे। त्याचबरोबर चिमूटभर वेलची पावडर टाकून घ्यायची आणि हे गोळे 10 मिनिटं उकळू द्यायचे। आपले रसगुल्ले छान फुललेले आहेत। आणखी 5 मिनिटं आपण याला उकळून घेऊया आणि थंड झाले की काढून घेऊया। आपला रसगुल्ला थंड झाला आहे तर आता आपण काढून घेऊया। आपले रसगुल्ले तयार झाले आहेत। तुम्ही पाहू शकता हे रसगुल्ले अगदी स्पंजी झालेले आहेत। माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।